रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि रेग्युलर रेसिपी अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, रुचकर मेजवानी विथ स्मितामध्ये तुमचं स्वागत आहे. सिंधी लोकांचं जेवण अप्रतिम असतं. त्यांचे पदार्थ थोडेसे वेगळे असतात आणि अतिशय रुचकर असतात. तर त्यांची एक रेसिपी म्हणजे सिंधी कढी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. इथे मी कढई तापवत ठेवलेली आहे. त्याच्यात 5 चमचे तूप घालून घेते. तूप वितळलेलं आहे आणि गरमही झालेलं आहे. फोडणी करून घेऊया. 10 ते 12 मेथीचे दाणे घालून घेऊया आणि ते जरा गोल्डन झाले की मोहरी 1 चमचा आणि जिरं 1 चमचा. जिरंही तडतडलंय, मोहरी तडतडली आहे. त्यात मी 1 टेबलस्पून कुटलेले धण्याची पूड घालून घेणार आहे आणि कढीपत्ता आणि 1 चमचा आल्याची पेस्ट घालून ती मी 2 मिनिटं परतून घेणार आहे. आल्याचा कच्चा वास निघून गेल्यानंतर त्याच्यात अर्धा वाटी आपण बेसन परतून घ्यायचंय. आपल्याला हे बेसन मध्यम गॅसवर चांगलं खरपूस खमंग वास येईपर्यंत भाजायचं आहे. 1 चिमूटभर हिंग, लाल तिखट 1 चमचा. मला माझी कढी जरा तिखट आवडते म्हणून मी 1 चमचाच्या वर थोडंसं घालणार आहे. थोडंसं हळदीचं पावडर, मे बी ½ टीस्पून. हे घालून व्यवस्थित पुन्हा एकदा परतून त्यात मी अर्धा लिटर पाणी घालून घेणार आहे. पाणी घातल्यावर त्याच्यात आपण 4 मीडियम साईजचे टोमॅटो वाटलेले घालून घेऊया. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात आपण भाज्या घालून घेऊया. भाज्यात मी फक्त गवार आणि भेंडी घेतलेली आहे. 100 ग्राम गवार आणि 100 ग्राम भेंडी. ती मी बारीक चिरलेली नाहीये, मोठे मोठेच तुकडे ठेवलेले आहेत. हे आता घालून घेते. मीठ घालून घेऊया आता. आणि मग ह्याच्यात 3 ते 4 कोकमाचे पीसेस घालून ह्याला मग झाकण लावून मध्यम गॅसवर शिजत ठेवूया जोपर्यंत आपले भाज्या शिजतात. मधून मधून ही कढी जरा ढवळून घेऊया. जवळजवळ 15 मिनिटं आपण ही कढी छान उकळलेली आहे. त्यातल्या भाज्या पण शिजल्यात की नाही आपण एकदा बघून घेऊया. भाज्याही छान शिजलेल्या आहेत. आता आपण ही डिश सर्व करायला घेऊया. ह्या कढीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्याही घालू शकता. शेवग्याचे शेंगा, वांगी, मुळा, पण मला फक्त भेंडी आणि गवार आवडतात म्हणून मी हे घातलेलं आहे. ही डिश बेसिकली भाताबरोबर आणि गोड बुंदी बरोबर सर्व केली जाते. तर आपण ही डिश प्लेट करून घेऊया. आपली सिंधी कढी तयार आहे खायला. ती प्लेन राईस बरोबर खूप छान लागते. तर ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा. अशाच रुचकर रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा.